हॅलो नमस्कार मंडळी, मी योगेश परब आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या लाडक्या चॅनलवर. तर आज आहे सुट्टीचा दिवस आणि मी निघालेलो आहे माझी नवी कोरी बुलेट घेऊन फिरायला. पण कुठे जायचं हे मी अजून ठरवलेलं नाही आहे. मी जस्ट बुलेट घेतली आणि घरातनं बाहेर पडलो. तर कर्जतच्या दिशेने जाताना मी गुगल मॅपवर बरंच काही सर्च करत होतो आणि तेव्हा मला इथला एक डॅम सापडला. तर त्या डॅमचं नाव होतं भिवापुरी डॅम आणि हा खारघरपासून 32 किलोमीटरच्या अंतरावर होता. तर मी दुपारी 3:30 वाजता घरातनं निघालो आणि मला एवढं जास्त असं ऊन लागत नव्हतं त्या दिवशी. आणि समोर तुम्ही बघू शकता कर्नाळा, इरशाळगड, नंतर डाव्या बाजूला कलावंतीन आणि प्रबळगड हे दिसत होते. आणि बुलेटवरनं एका संत गतीने पुढे जाताना हा निसर्ग निहाळणं, आजूबाजूचा परिसर बघणं याची मजा काही औरच असते. कारण अशा पद्धतीने तुम्ही जेव्हा कधी फिरायला जाता तेव्हा तुम्हाला कुठच्याही डेस्टिनेशनवर पोहोचण्याची घाई नसते. तुमच्याकडे तुमचा स्वतःचा असा वेळ असतो आणि तुम्ही आजूबाजूचा निसर्ग निहाळत राईड तुमची एन्जॉय करत जात असता. आणि बघता बघता मी कर्जतमध्ये पोहोचलो. इथे मला एक मस्त बैलाची जोडी दिसली आणि कर्जतला पोहोचल्यानंतर मी इथे थोडा वेळ थांबलो. इथला आजूबाजूचा परिसर बघितला. इथला आजूबाजूचा परिसर खूपच छान आहे आणि पावसाळ्यात तर इथला परिसर अतिशय सुंदर असेल. आणि 1 ते सव्वा तासाचा प्रवास केल्यानंतर मी बघता बघता माझ्या डेस्टिनेशनवर पोहोचलेलो होतो. तर नमस्कार मंडळी, मी फायनली भिवपुरी इथला हा जो डॅम आहे तिथे पोचलेलो आहे. आणि खारघरपासून साधारण 30 ते 34 किलोमीटर अंतरावर हे आहे. तर तुम्ही जेव्हा कर्जत रोडने जात असाल तर डाव्या बाजूला एक फाटा फुटतो आणि तिथल्या स्थानिक लोकांना जर तुम्ही विचारलात की भिवपुरी धरण जाण्यासाठी रस्ता कोणता आहे तर ते तुम्हाला दाखवतील. आणि धरणापर्यंत तर बाईक येत नाही. बहुतेक त्याच्या दुसऱ्या बाजूला मला रस्ता दिसतो आहे बाईक येण्यासारखा, पण तो कच्चा असा रस्ता आहे. आणि कर्जत रोडने जर तुम्ही आलात तर तिथे तुम्हाला बाईक थोड्या अंतरावर लावावी लागते आणि एक थोडासा डोंगरसारखा चढण आहे, ती चढण चढावी लागते आणि त्यानंतर मग तुम्ही पोचता या सुंदर अशा धरणावर. खरं तर मी पण हे गुगल मॅपवर शोधतच हे ठिकाण शोधलं होतं, पण पावसाळ्यात नक्कीच इथलं सौंदर्य जे आहे ते अजूनही खुललेलं असेल. पावसाळ्यात पण आपण नक्कीच एखादी ट्रिप इथे करूया, कारण इथला जो निसर्ग आहे, इथली शांतता आहे तुम्ही बघू शकता. चारी बाजूने पूर्णपणे डोंगराने वेढलेलं असं हे धरण आहे. त्याच्या पूर्ण चारी बाजूला डोंगर आहेत आणि मधोमध अगदी हे धरण आहे. तर मी जेव्हा येत होतो तेव्हा इथली गावातली मुलं माझ्याबरोबर आली. हे बघा, तिथे मस्तपैकी पोहण्याचा आनंद लुटत आहेत. आणि छोटंसंच धरण आहे पण अतिशय निसर्गरम्य असं ठिकाण आहे. आणि वरती पण छान ढग आले आहेत. ऊन जास्त नाही आहे. साधारण मला खारघरवरनं एक ते सव्वा तास लागला. हे बघा, हे मुलं खेळत आहेत पाण्यात आणि इथे मस्तपैकी हे बघा झाड आहे. तर मी इथे थोडा वेळ बसणार आहे, इथल्या निसर्गाचा आनंद लुटणार आहे. तर जेव्हा मी इथे मंडई आलो तर इथे मी पोचलो. इथे अक्षरशः कोणी नाही आहे. मी आहे आणि इथले गावातलेच 4-5 मुलं आली आहेत पोहण्यासाठी आणि पूर्णपणे शांतता. जर तुम्हाला शहराच्या गोंधळापासनं विकेंडला थोडा वेळ शांत एका ठिकाणी जायचं असेल, निवांत जाऊन बसायचं असेल, अतिशय उत्तम अशी जागा आहे. मस्तपैकी वारा सुटलेला आहे. ऊन तेवढंसं लागत नाही आहे, कारण इथे एक माझ्या मागे छान असं झाड आहे ज्याच्या सावली तुम्ही बसू शकता. पाठी पाणी पण तलावात भरपूर आहे. तर मी इथेच आजूबाजूला फिरत होतो तर मला
मला फिरताना असं जाणवलं की इथे खूप सारे प्रायव्हेट असे विलाज आहेत जे तुम्ही भाड्याने घेऊ शकता. आणि मी तुम्हाला दाखवतो की इथनं तुम्हाला पूर्ण माथेरानची जी डोंगर रांग आहे तीही दिसते. इथे छान असं एक देऊळ पण आहे, तेही तुम्हाला मी दाखवतो. तर हे बघा, माझ्या मागे तुम्हाला ते देऊळ पण दिसत असेल. आणि इथे मी पाठी जेव्हा बघितलं ना, तर इथे मला एक विला दिसला आणि त्या विलामध्ये स्विमिंग पूल वगैरे सर्व आहे. तर बहुतेक इथे गुगलवर सर्च करावं लागेल, कारण बरेचसे असे प्रायव्हेट विलास पण इथे अवेलेबल असणार जिथे तुम्ही ते रेंट करून राहूही शकता. तर हे बघा, जे तुम्हाला मी देऊळ सांगत होतो ना, जे बघा ते इथे एक देऊळ आहे. त्यानंतर ही पूर्ण जी तुम्हाला दिसते ती माथेरानची डोंगररांग आहे. आणि जो प्रायव्हेट विला मी म्हणत होतो तो हा बघा, इथे हा प्रायव्हेट विला आहे. तिथे ते स्विमिंग पूल वगैरे सर्व आहे. आणि हा जो रस्ता जो डॅमपर्यंत येतो ना, तो रस्ता पूर्णपणे गावातनंच येतो, गावाच्या मधनं येतो. तुम्हाला इथल्या लोकांना विचारतच यावं लागेल, तरच तुम्ही इथे पोचू शकता. कारण थोडासा आडवाटेने यावं लागतं आणि मग तुम्ही या डॅमपर्यंत तर पोचू शकता. कारण हे जे डॅम आहे ते तुम्ही बघू शकता की चारही बाजूने डोंगरांनी वेढलेलं आहे. आता मस्तपैकी ढग आले आहेत, त्याच्यामुळे सूर्य झाकलेला आहे आणि छान अशी सावली पडली आहे, जास्त गरम होत नाही आहे. आणि हे बघा, आणि तुम्ही इमॅजिन करा की पावसामध्ये इथलं दृश्य जे आहे ते किती जबरदस्त असेल. तर आपण नक्कीच पावसाळ्यात पण इथे एकदा व्हिजिट करूया. तर आता हळूहळू एक एक प्लेसेस आपल्याला एक्सप्लोर करायचे आहेत. आणि माझ्यामध्ये तरी अनटच्ड अशी जागा आहे, बऱ्याच लोकांना माहिती नसेल. इथला भिवापुरीचा एक धबधबा पण फेमस आहे, कारण यूट्यूबवर मी त्याचेही बरेच व्हिडिओ बघितले होते. तर ते बघा, मी त्या झाडाच्या पाशी होतो आणि तिथून अशा रस्त्याने खाली उतरलो. आणि खाली उतरताना हे बघा, असे इथे दगड आहेत. आणि मी इथे आलेलो आहे म्हणजे एकदम काठाच्या ठिकाणी आलेलो आहे. तर मी तलावाच्या अगदी जो काठ आहे तिथे आलेलो आहे. आणि इथलं पाणी जे आहे अगदी निळशार स्वच्छ असं पाणी आहे. मला इथे जागोजागी चुली म्हणजे इथली जी स्थानिक लोक आहेत ते इथे पार्ट्यांसाठी वगैरे नक्कीच येत असतील. पण मी तिथे एक बोर्ड बघितला की टेंट्स आर नॉट अलाउड. म्हणजे इथे त्यांनी टेंट्स लावण्यासाठी सक्त मनाई केलेली आहे बाहेरच्या लोकांसाठी. आणि मी हे पाणी बघतोय, तर हा जो तलाव आहे ना, एकदम इथून काठावरनंच मला खोल वाटतोय, कारण लगेचच उतरता असा पूर्ण स्लोप आहे. नक्कीच हा जो तलाव आहे तो खोल असणार, त्यामुळे अशा ठिकाणी पाण्यात उतरण्याचं धाडस मीही करणार नाही आणि तुम्ही पण करू नका. कारण इथले जे खास कळगे असतात किंवा कुठे पाणी खोल आहे, कुठे पाणी स्थिर आहे, किंवा एखादा पाण्यात भोवरा असू शकतो, ते आपल्याला माहिती नसतं. इथल्या स्थानिक लोकांनाच माहिती असतं. त्यामुळे जर तुम्ही अशा तलावाच्या ठिकाणी जर कधी आलात तर पाण्यात उतरण्याचं धाडस अजिबात करू नका. इथलं जे सौंदर्य आहे तुम्ही उपभोग घ्या, तुमच्या नजरेने ते निहाळा, तुमच्या नजरेत ते साठवा किंवा फोटोज वगैरे काढा. परंतु अशा ठिकाणी पाण्यात उतरण्याचं धाडस मात्र तुम्ही करू नका. तुम्ही अगदी पट्टीचे पोहणारे असलात तरीही अचानक काही होऊ शकतं. त्यामुळे अशा ठिकाणी सावधगिरी नक्कीच तुम्हाला बाळगायला हवी. आणि अजून एक गोष्ट, मी जेव्हा इथनं उतरत होतो या दगडांमधनं, तर अचानक मला इथे एक गोष्ट दिसली. ती म्हणजे एका सापाची कात दिसली आणि मला सापांपासून खूप जास्त भीती वाटते. तर तेही तुम्ही इथे सांभाळायला पाहिजे, कारण इथे जे दगड असतात तेव्हा तुम्ही जर त्या दगडांच्या इथे बसलात तर त्या दगडांच्या कपारींमध्ये विषारी साप किंवा एखादं किरडू असू शकतं. त्याच्यामुळे ती ही काळजी तुम्हाला घ्यायला हवी. तर ह्या सगळ्या दक्षता मी नक्कीच पाळा अशा ठिकाणी आल्यावर. आता मी तुम्हाला ती सापाची जी कात आहे ना ती दाखवतो. आणि बघा, अशी दगड आहेत आणि या दगडांच्या मध्ये ही बिळ आहे आणि त्या बिळाच्या अगदी आतमध्ये अशी सापाची कातडी गेलेली आहे. आणि हे बघून अक्षरशः माझी टरकलेली आहे, कार जाम घाबरतो सापांना. आणि तुम्ही पण अशा ठिकाणी जेव्हा याल तेव्हा ह्या सगळ्या गोष्टींचं भान राखा, कारण हे खूप डेंजरस असू शकतं. कारण तुम्ही एकतर एका दुर्गम ठिकाणी येता आणि इथून कुठची मदत मिळणं ह्या गोष्टी सर्व कठीण होऊन जातात. त्याच्यामुळे ही काळजी तुम्ही नक्कीच घ्या. हे
पाणी बघा, एकदम स्वच्छ नितळ निळशार पाणी आणि त्याच्या चारी बाजूने हे डोंगर रांग. काय जबरदस्त नजारा आहे बघा. काचेच्या बाटल्या किंवा प्लास्टिकच्या बाटल्या इथे आणून टाकलेल्या आहेत. तर इतका छान सुंदर असा निसर्ग आहे आणि तिथे येऊन तुम्ही जर अशा काचेच्या बाटल्या आणून टाकत असतात, टाकल्या तरी ठीक आहे, त्या बाटल्या तुम्ही फोडताय तर ते अतिशय चुकीचं आहे. असं करत जाऊ नका, कारण इतका छान सुंदर निसर्ग आहे, त्याला तुम्ही हानी पोचवताय आणि इथले बाकीची जी लोक येणार आहेत त्यांना त्यापासून त्रास होऊ शकतो. त्याच्यामुळे कृपया तुम्ही असं काही करू नका. तर मंडळी, इथे येऊन साधारण एक पाऊण तास वगैरे झाला आहे आणि फिरलो इथला मी परिसर आजूबाजूचा. तर खूप छान आहे, अगदी गावात आल्यासारखं तुम्हाला फील येईल. कारण इथे अजिबात कोणाचाच आवाज नाही आहे, फक्त पक्ष्यांचा आवाज, प्राण्यांचा आवाज आणि इथलं जे पाणी आहे त्याचा आवाज येतो आहे. बाकी पूर्णपणे शांतता आहे आणि तुम्ही पूर्णपणे निसर्गाच्या सानिध्यात राहू शकता. जितका वेळ तुम्ही इथे राहाल तितका वेळ तुम्हाला खूप बरं वाटेल, छान वाटेल. तर अतिशय सुंदर अशी जागा आहे आणि ती आज मी तुम्हाला या व्हिडिओमार्फत दाखवली. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.